our next topic is moment of inertia as an analogous quantity of mass. कालच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं होतं सर, सर्क्युलर मोशनमध्ये वर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये कसे 2-3 एक्झाम्पल यूज केलेले तिथं 2-3 टाईप्स यूज केलेले होते. त्याप्रमाणे त्यामध्ये एक टाईपमध्ये त्यांनी रॉड यूज केलेला आहे, नंतर स्पेअर ऑफ डेथ, असे 2-3 एक्झाम्पल बघितले. आता आज आपण बघणार आहेत मुमेंट ऑफ इनर्शिया. मुमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे एखादा आपण रोटेटिंग बॉडी घेतलेली, रोटेटिंग बॉडीवर जो कोणते एफर्ट्स आपण अप्लाय करतो, म्हणजे समजा एखादी वस्तू आहे ती आपण उघड बंद करतो आहे, किंवा तुम्हाला समजायचं असेल तर एखादं कोणतीही वस्तू असो किंवा कोणताही मास असतो, ते आपण वर्क करतो आहे त्या मासवर जे पण वर्क करतो आहे, जे पण एफर्ट्स तयार येत आहेत आपले, जे पण एफर्ट्स म्हणजे जे पण आपले प्रयत्न असतात, त्या प्रयत्नांना काय म्हणतो आपण, त्या एफर्ट्सला काय म्हणतो, मोमेंट ऑफ इनर्शिया. ओके, तर काय म्हटलं त्यांनी बघा, इन 11th स्टँडर्ड वी सॉ द अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर वेलॉसिटी, अँग्युलर ॲक्सिलरेशन respectively replace between displacement, velocity, acceleration and or for various kinematical equation. त्यानंतर also torque, an analogous quantity of force, expression of linear momentum, force and kinetic energy included mass and common term. If in order to have their rotation analogous, we need रिप्लेसमेंट ऑफ मासेस. हे सगळ्या गोष्टी आपण 11th शिकलेलोच आहोत. त्यानंतर आजचा पॉईंट आहे आपल्याला याच गोष्टी या पॉईंटमध्ये यूज केल्या गेलेल्या आहे. तिथे काय म्हटलेलं बघा, एक्झाम्पल दिलेलं आहे, इफ वी ओपन अ डोर we give a certain angular displacement to its. The efforts needed for the displacement depend not only upon the mass of the door but also upon the perpendicular distance from the axis of rotation where we apply from the force for the force. आपण त्या एक्झाम्पलमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, एक डोर आहे, डोर ओपन करताना आपण कोणत्या याच्याने ओपन करतो, डोर ओपन करताना काय होतं, डोर आपण कसं ओपन करतो, सर्क्युलर अँग्युलर डिस्प्लेसमेंटमध्ये ओपन करतो, म्हणजे हाफ वेमध्ये ओपन करतो. इमॅजिन करा एक डोर आहे, ते आपण ओपन केलेले, हाफ ओपन केलेले, परत क्लोज करतो, हाफ ओपन केलं परत क्लोज केलं, तिचं जो अँगल सर्टन सिंग्युलर अँग्युलर अँगल आहे, तिथं अँग्युलर डिस्प्लेसमेंट तयार होते. अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे ओपन आणि क्लोज या दोन वर्कमध्ये जो अँग्युलर डिस्प्लेसमेंट तयार होते, तिथं काय होतं, आपल्याला काय भेटते, सर्टन अँग्युलर डिस्प्लेसमेंट भेटते. त्यानंतर त्यांनी काय म्हटलेलं आहे, द एफर्ट्स निडेड फ्रॉम दिस डिपेंड नॉट ओनली अपॉन द मास ऑफ द डोर बट ऑल्सो द डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. ते जे आपण ओपन क्लोज करण्यामध्ये जे पण एफर्ट्स आपल्याला यूज केलेले आहेत, जे पण एफर्ट्स आपल्याला लागलेले आहेत, ते ओनली म्हणजे मासवर डिफेन्स नाही, पण कशावर डिफेन्स आहे, आपल्या ॲक्सिस ऑफ रोटेशन, म्हणजे तिचं जे मास यूज झालेलं आहे आणि ते मास यूज केल्यानंतर जे पण रोटेशन आहे आपलं मध्ये रोटेशन कितीही असो, किती अँगलपर्यंत रोटेशन केलेले किंवा किती रोटेशन केलेले, ते ॲक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे कोणता, जे पण आपलं डोरचा जो सेकंड पॉईंट आहे, जिथं डोर कनेक्ट केलेलं असतं, तो तुमचा ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे. म्हणजे तिथूनच डोर ओपन क्लोज होऊ राहिलं, तिथूनच तुमचं डोर ओपन आणि क्लोज होतो आहे. म्हणजे तो पॉईंट काय आहे आपला, ॲक्सिस ऑफ रोटेशन. आणि ओपन क्लोज करणारं जे पण एफर्ट्स जे पण मास यूज केलेले ते एकमेकांवर ते डिपेंड असतं, कशावर, या ॲक्सिस ऑफ रोटेशनवर आणि त्याच्या मासवर.
नंतर काय म्हटलं, वेअर वी अप्लाय दी फोर्स, वेअर वी अप्लाय दी फोर्स, जो पण फोर्स आपण अप्लाय केलेला आहे त्याच्यावर, त्या गोष्टीवर, त्याच्यावर डिपेंड आहे ॲक्सिस ऑफ रोटेशन आणि ऑफ मास ऑफ दी डोर. म्हणजे आपलं जो पण जितका बी आपण फोर्स अप्लाय केलेला आहे, त्या फोर्समध्ये आपलं जे ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे आणि जो पण एफर्ट्स, म्हणजे जे पण मास आहे आपलं, आणि जो पण मास ऑफ दी डोर, म्हणजे डोरचा मास, आणि फोर्स कोणता, जो आपण ओपन क्लोज करतोय तो फोर्स, ते कशावर डिपेंड असतं, त्या ॲक्सिस ऑफ रोटेशन आणि फोर्सवर. ओके. नंतर काय म्हटलेलं आहे त्यांनी, द क्वांटिटी ॲनालॉगस टू मास नॉट ओनली डिपेंड्स ऑन द मास, बट इट्स depends on the distance wise distribution of the mass about axis of rotation. ॲनालॉगस क्वांटिटी म्हणजे जेवढं पण अंतर आहे, आपण ओपन क्लोज जे पण अंतर येते डोअर आणि क्लोजमध्ये, तिथं जो मास यूज केलेला आहे ते मास डिपेंड, फक्त त्या मासवरच डिपेंड नाही, ते कशावर अजून डिपेंड आहे, त्या गोष्टीच्या त्या डिस्टन्सवर डिपेंड आहे. कोणत्या डिस्टन्सवर, म्हणजे जे पण रोटेशन आहे, ओपन क्लोज, ओपन क्लोज, ओपन क्लोज, जे पण रोटेशन आहे, त्या रोटेशनमध्ये जेवढं डिस्टन्स तयार होते, ते डिस्टन्स आणि आणि जो मास आहे डोअरचा, ते एकमेकांवर डिपेंड्स आहेत. कसे आहेत, डिपेंड्स आहेत. पण मध्ये डिस्टन्स, मास एकमेकांवर डिपेंड्स आहे, पण डिस्टन्स आहे ते कशावर आहे, ते डिस्ट्रीब्यूट कशामध्ये होतं, मास अबाउट ॲक्सिस ऑफ रोटेशन. जे ॲक्सिस ऑफ रोटेशनचे जे मास आहे ते त्याच्यावर डिस्ट्रीब्यूट होतं. म्हणजे डिस्टन्स, कोणतं डिस्टन्स, मग ओपन आणि क्लोजमधलं जे पण अंतर असतं, इमॅजिन करा आपण डोअर ओपन केलेला आहे आणि क्लोज करतो आहे, ओपन क्लोजमध्ये जेवढं पण अंतर तयार होतं बघा, एक गॅप तयार केला, ओपन केल्यानंतर जो पण गॅप तयार होतो ते ते झालं त्याचं डिस्टन्स. जो पण तो अँगल तयार होतो तो झाला डिस्टन्स. ओके. त्यानंतर आपल्याला हे हे झालं, आपण थेरॉटिकली एक्सप्लेन करून दिलं. आता आपल्याला ते बघायचं आहे मॅथमॅटिकली कसं काय प्रूफ करतात ते. मग त्यांनी कसं सांगितलं आहे, तिथं मग मॅथमॅटिकली प्रूफ करण्यासाठी आपल्याला काय यूज करायचं आहे, तिथं त्यांनी एक रिजिड बॉडी घेतलेली, तिथं काय घेतलेली, एक रिजिड बॉडी घेतलेली, आणि ती कशी फिरते, तिचं काय म्हटलेलं आहे, कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी, एक कायनेटिक एनर्जीच्या रोटेट करणारी रिजिड बॉडी घेतलेली, ती कशी फिरते, अँग्युलर स्पीडमध्ये. कशी फिरते, अँग्युलर स्पीड काय असतो आपला, ओमेगा. कशी आहे, अँग्युलर स्पीडमध्ये, आणि त्याचं ती रोटेट्स कशी होते, अँटी क्लॉकवाईज होते. कशी रोटेट होते, अँटी क्लॉकवाईज रोटेट होते. नंतर त्याचे ॲक्सिस ऑफ परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ पेपर, म्हणजे ते परपेंडिक्युलर आहे कशाला, ॲक्सिस ऑफ रोटेशनला. काय, ऑब्जेक्ट आहे जो रिजिड बॉडी, ती परपेंडिक्युलर कशाला आहे, ॲक्सिस ऑफ रोटेशन. ॲक्सिस ऑफ रोटेशनमध्ये हे बघा, दिसते का तुम्हाला डायग्रॅम, हां, या डायग्रॅममध्ये जो आपला ब्लॅक स्ट्रेट लाईन आहे बघा, ओमेगा दिसते वरती, ओमेगा. आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे, अँटी क्लॉकवाईज म्हणजे या डायरेक्शनमध्ये. कोणत्या डायरेक्शनमध्ये, या डायरेक्शनमध्ये. अशी कोणत्या डायरेक्शनमध्ये फिरते, या डायरेक्शनमध्ये. ओके. त्यानंतर तिथं काय म्हटलेले, म्हणजे एक रिजिड बॉडी, त्या रिजिड बॉडीला एक ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे. ॲक्सिस ऑफ रोटेशनमध्ये त्याला काही परपेंडिक्युलर डिस्टन्स दिलेलं आहे. परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे, ते परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणजे एक मास हे जे पण ऑब्जेक्ट आहे ते कसं फिरते, युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये.
आणि आपला जो ही जो ॲक्सिस ऑफ रोटेशन ते हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये, कोणत्या प्लेनमध्ये, हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये. मग तिथं काय म्हटलं, लेट अस कन्सिडर दी ऑब्जेक्ट कन्सिस्ट ऑफ एन नंबर ऑफ पार्टिकल्स ऑफ मासेस. एक ऑब्जेक्ट, याच्या ऑब्जेक्टमध्ये एन नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत. एन नंबर ऑफ पार्टिकल्स म्हणजे की तिथं दिले बघा, M1, M2 आणि Mn, आणि त्याच्याच रिस्पेक्टिवली R1, R2, Rn हे. आणि हे सगळे परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम दी ॲक्सिस ऑफ रोटेशन. म्हणजे ते ॲक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. एक एक व्हील घ्या किंवा एखादं सर्क्युलर एखादं झाकण घ्या किंवा काही घ्या, ती वस्तू घ्या, त्याच्यामध्ये एक रॉड किंवा स्टिक टाका आणि ती सर्क्युलर मोशनमध्ये फिरवा. सर्क्युलर मोशनमध्ये म्हणजे फिरवल्यानंतर जो पण सर्क्युलर मोशनपासून ॲक्सिस ऑफ रोटेशन म्हणजे त्या काडीपासून तर ती झाकणाचं किंवा ते सर्क्युलर मोशनचं जे ऑब्जेक्टचं लास्टचं टोक असेल ते त्या आणि ॲक्सिस ऑफ रोटेशन फिरते तिथून तर तिथंपर्यंत जो पण अँगल तयार होतो त्याला म्हणतो आपण काय म्हणतो, डिस्टन्स. जो पण म्हणजे इन केस तुम्हाला सांगायचं गेलं, हे बघ, हे आपल्या ॲक्सिस ऑफ रोटेशन असं फिरते इथून तर ह्या पॉईंटपर्यंत, इथून तर ह्या पॉईंटपर्यंत जे पण अँगल तयार होते त्या अँगलला काय म्हणतो आपण, डिस्टन्स. ओके. मग तिथे परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम दी ॲक्सिस ऑफ रोटेशन, म्हणजे ॲक्सिस ऑफ रोटेशनमध्ये सगळ्यांचं डिस्टन्स कसं आहे, परपेंडिक्युलर आहे. ओके, परपेंडिक्युलर आहे सगळ्यांचं. ॲक्सिस ऑफ रोटेशनपासून त्यांचं डिस्टन्स कसं आहे, परपेंडिक्युलर आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे, ॲज द ऑब्जेक्ट रोटेट्स ऑल दिस पार्टिकल्स परफॉर्म युनिफॉर्म सर्क्युलर मोशन विथ दी सेम अँग्युलर स्पीड बट डिफरंट लिनियर स्पीड. इथं काय झालेलं आहे, जे ऑब्जेक्ट आहे, जो पण ऑब्जेक्ट आहे तो काय आहे, तो पार्टिकल कसा परफॉर्म करतो, युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे काय होतं, समजा मास आपण M1 घेतलं, इथून रोटेट केल्यानंतर मास M1पर्यंत आल्यानंतर हे झालं एक रोटेशन. तसंच ते झालं युनिफॉर्म सर्क्युलर. तसंच M1पासून MN पर्यंत, M2पासून M2पर्यंत, तसं R1पासून R1पर्यंत, R2पासून R2पर्यंत आणि RN पासून RN हे सर्व स्पीड कसं आहे, युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये त्यांचे अँग्युलर स्पीड काय आहे, ओमेगा. अँग्युलर स्पीड काय त्यांचा, ओमेगा. आणि ओमेगा काय आहे त्यांचा, सेम आहे. सगळ्यांचं अँग्युलर स्पीड सेम आहे, पण त्यांचं डिफरंट काय आहे, लिनियर स्पीड. त्यांचं लिनियर जो स्पीड आहे तो कसा आहे, डिफरंट. म्हणजे लिनियर स्पीड म्हणजे R1 जो आहे, R1 R आहे आपला, तो कसा आहे, डिफरंट आहे. प्रत्येकाचा वेगवेगळ्या त्यांचा लिनियर स्पीड प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, पण त्यांचा अँग्युलर स्पीड जो आहे तो सेम आहे. मग अँग्युलर स्पीड सेम आहे म्हणजे अँग्युलर वेलोसिटी काढायची असल्यावर, अँग्युलर वेलोसिटी काढल्यानंतर म्हणजे मास M1 to MN पर्यंत गेल्यानंतर जो पण अँगल तयार होतो तो अँगल किती येतो, तो अँगल 360. किती येतो, 360. तो अँगल किती येतो, 360 डिग्री म्हणजे किती आला तो 2 पाय रेडियन. किती आलं, 2 पाय रेडियन. अँग्युलर वेलोसिटी काढतोय ना, मग एका मासपासून दुसऱ्या मासपर्यंत जे पण अँगल तयार झालेला आहे, जो पण अँग्युलर वेलोसिटी तयार झालेली, जी पण अँग्युलर स्पीड आहे, ते अँग्युलर स्पीड किती घेतलेलं आहे त्यांनी, 360 डिग्री झालेला आहे. जो अँगल तयार झाला तो किती तयार झाला, 360. मग तो काय घेऊ आपण, 2 पाय रेडियन. तो अँग्युलर 360 म्हणजे 2 पाय रेडियन. आणि त्यांना लागणारा जो टाईम आहे तो किती आहे, 5 सेकंड. किती आहे, 5 सेकंड का, कारण की हे कॅल्क्युलेट केल्यानंतर त्यांनी 5 सेकंड हे डिराईव्ह करून दिलेलं आहे आपल्याला. डिराईव्ह करून दिल्यामुळे आपण किती एका मासला 5 सेकंड लागला आहे म्हटल्यावर तर तिन्ही मासला 5 सेकंडच टाईम लागेल. ओके. मग तिथं काय आलेलं आहे, मग ती अँग्युलर वेलोसिटी नीट ऐका, वाटल्यास तर लिहून घ्या, कारण की कॅमेरा ओपन केल्यानंतर तुम्हाला ते व्यवस्थित समजत नाही, तर
मी माझ्या बोलण्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. ओके. ओके. ती वरती राईट करायचं. काय राईट करायचं? दी अँग्युलर व्हेलॉसिटी पॉईंट लिहायचा. त्यानंतर अँग्युलर व्हेलॉसिटी काय आपलं ओमेगा इज इक्वल्स टू डी थिटा अपॉन डी टी, म्हणजे चेंज इन अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. इथं हा फॉर्म्युला झाला अँग्युलर व्हेलॉसिटीचा. कोणाशाचा? अँग्युलर व्हेलॉसिटीचा. ओके. चेंज इन अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम. आपला अँग्युलर डिस्प्लेसमेंट काय आहे? ओमेगा इज इक्वल्स टू 2 पाय अपॉन टाईम 5 सेकंड. ओके. समजलं काय काय लिहायचं मग तिथं? ओमेगा इज इक्वल्स टू 2 पाय अपॉन 5. वाटल्यास तर तुम्हाला फॉर्म्युला पण लिहायचा असेल तर तो पण लिहून घ्या. चेंज इन अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम हा कसला फॉर्म्युला आहे? अँग्युलर व्हेलॉसिटी. त्यानंतर त्यांनी काय म्हटलेलं आहे? ऑल पार्टिकल्स आर सेम टाईम इन रोटेशन. म्हणजे एका रोटेशनमध्ये जे पार्टिकल्स आहेत ते सगळे एक सेम टाईम घेतात. सेम टाईम घेतल्यामुळे त्यांचं रोटेशन काय असतं? सेम असतं. पण त्यांची लिनियर्स अँग्युलर स्पीड त्यांचं सेम आहे आणि त्यांचा टाईम पण सेम आहे. पण त्यांचा जो लिनियर स्पीड आहे आपला व्ही, जो लिनियर स्पीड आहे तो व्ही, तो कसा आहे? प्रत्येकाचा चेंज आहे. त्यामुळे ऑल पार्टिकल्स आर सेम टाईम बट सेम टाईम इन रोटेशन बट दी लिनियर स्पीड आर डिफरंट, असं पण म्हणू शकतो आपण. ओके. मग व्ही चेंज म्हटल्यावर व्हील काढताना कसं घ्याल? मग ओमेगा काय आपला? ओमेगा कॉन्स्टंट आहे. मग V1 इज इक्वल्स टू व्ही चेंज म्हटलं V1 इज इक्वल्स टू आर ॲक्सिस ऑफ रोटेशन R1 ओमेगा, V2 R2 ओमेगा आणि Rn ओमेगा. ओमेगा कॉन्स्टंट आणि आर आपला काय आहे? आर आपला काय आहे? अँग्युलर डिस्प्लेसमेंट काय? आर काय आपला? अँग्युलर डिस्प्लेसमेंट किंवा ॲक्सिस ऑफ रोटेशनसुद्धा म्हटलं तरी चालेल त्याला. ॲक्सिस ऑफ रोटेशन म्हटलं, हां, ॲक्सिस ऑफ रोटेशन. मग किती? V1 तिथे दिलेलं बघा खाली. V1 इज इक्वल्स टू R1 ओमेगा, V2 इज इक्वल्स टू R2 ओमेगा, Vn इज इक्वल्स टू Rn ओमेगा. आता आपल्याला हे झालं, हे काढलं वेलॉसिटी लिनियर स्पीड्स काढला. त्यानंतर फाइंड आउट दी कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी. आता आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? रोटेटिंग बॉडी ऑफ कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडीमध्ये बघायची. मग कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे? 1/2 mv². माझ्या बोलण्याकडे नीट लक्ष द्या. तुम्हाला जर राईट करायचं असेल तर राईट करून घेत जा. तसं तुम्हाला मी लास्टला नोट्स देणारच आहे, पण त्याआधी व्यवस्थित ऐकून घ्या काय सांगतोय काय नाही. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे आपला? कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे? 1/2 mv². मग mv². मग आपल्याला कायनेटिक एनर्जी ऑफ द फर्स्ट पार्टिकल काढायचं. मग आपल्या फर्स्ट पार्टिकल म्हणजे कोणता? m1 काढायचं. मग कायनेटिक एनर्जी ते दिलं आहे बघा, फर्स्ट पार्टमध्ये दिलेलं आहे बघा. कसं काढायचं आहे? कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल बघा ते दिले बघा. कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट म्हटलेलं आहे इज इक्वल्स टू 1/2 m1 v1². 1/2 m1 का घेतला? फर्स्ट पार्टिकल आहे म्हणून. v1 तोच फॉर्म्युला अप्लाय केला. m1 v1² इज इक्वल्स टू m1 कॉमन काढला, m1 कॉमन घेतला आणि v1ची व्हॅल्यू काय दिलेली वरती बघा? R1 ओमेगा. मग R1² आला. त्याचं फायनल आन्सर काय येईल? 1/2 m1 R1² ओमेगा². कळलं कसं घेतलं मी?
जे ब्रॅकेट आहे ब्रॅकेट फोडल्यानंतर काय होतं R1चा स्क्वेअर आणि ओमेगाचा स्क्वेअर. ओके, मग फक्त ब्रॅकेट कट केलं, मग 1/2 M1 R1 स्क्वेअर आणि ओमेगा स्क्वेअर. ते बुकमध्ये बघा कसं दिलेलं आहे. जर तुम्हाला राईट डाऊन करायचं असेल तर मी परत सांगतो. पहिले स्टार्टिंगला काय लिहायचं, कायनेटिक एनर्जी फर्स्ट म्हणायचं, नंतर 1/2 M1 V1 स्क्वेअर इज इक्वल्स टू 1/2 M1 in bracket R1 omega square is equals to 1/2 M1 R1 square omega square. ओके, हे झालं फर्स्ट पार्टिकल्स. आता आपण करणार सेकंड पार्टिकल. इथं पण सेम आहे, फक्त पार्टिकल सेकंड घेतलेलं आहे. म्हणजे कायनेटिक एनर्जी सेकंड इज इक्वल्स टू 1/2 M2 V2 square is equals to 1/2 M2 R2 omega square is equals to 1/2 M2 R2 square omega square. हे झालं सेकंड पार्टिकलचं. आणि तसंच एन पार्टिकलचं काय येईल, कायनेटिक एनर्जी ऑफ एन पार्टिकल. कायनेटिक एनर्जी ऑफ एन पार्टिकल, कायनेटिक एनर्जी ऑफ एन पार्टिकल 1/2 MN, नंतर MN, M मोठा काढायचा, N स्मॉल घ्यायचा, त्यानंतर N स्क्वेअर, लार्ज N स्मॉल n स्क्वेअर, नंतर 1/2 MN इन ब्रॅकेट RN ओमेगा स्क्वेअर इज इक्वल्स टू 1/2 स्क्वेअर MN R स्क्वेअर N ओमेगा स्क्वेअर. हे झालं तुमचं Nचं पण. ओके, आता आपल्याला त्याची टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग ऑब्जेक्ट कायनेटिक एनर्जी कसं पुट आउट कराल. हे जे आपली व्हॅल्यू काढले आपण, कायनेटिक एनर्जी इज इक्वल्स टू कायनेटिक एनर्जी फर्स्ट, कायनेटिक एनर्जी सेकंड प्लस कायनेटिक एनर्जी एन. हे तिन्ही जे आपले तिन्ही पार्ट आपण काढले आता, फर्स्ट सेकंड एन, हे तिन्ही काय करायचे, एकामेकांमध्ये ॲड करायचे. मग काय कराल, खाली दिले बघा, ॲडिशन दिलेली बघा तुम्हाला तिथं, 1/2 M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर प्लस MN RN स्क्वेअर. हे झालं ॲडिशन झालं. ओके, ॲडिशन झाल्यानंतर त्यांनी काय केलं, आपलं ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये कॉमन काय आहे, 1/2 कॉमन काढला आणि ओमेगा स्क्वेअर आणि 1/2 कॉमन काढला आणि जसं आणि मधल्या ब्रॅकेट जसं आहे तसंच ठेवलं आपण. ओके, म्हणजे हे जे ब्रॅकेट आहे त्या ह्या ब्रॅकेटला काय म्हणतो आपण, मोमेंट ऑफ इनर्शिया. या ब्रॅकेटला काय म्हटलं, मोमेंट ऑफ इनर्शिया. मग तिथं रोटेशन मोशन ऑफ कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे, कायनेटिक एनर्जी इज इक्वल्स टू 1/2 I ओमेगा स्क्वेअर. आय म्हणजे कोणता आपला, इट्स नथिंग बट मोमेंट ऑफ इनर्शिया. हा काय आय काय आपला मोमेंट ऑफ इनर्शिया. म्हणजे ते जे आय म्हटलं तिथं काय जे ब्रॅकेट म्हटलं जे पण इक्वेशन आहे आयमध्ये, म्हणजे आय इज इक्वल्स टू M1 R1 स्क्वेअर प्लस M2 R2 स्क्वेअर प्लस MN R स्क्वेअर N. समजलं, 1/2 I ओमेगा स्क्वेअर. हो समज, हे झालं मोमेंट ऑफ इनर्शियाचं. तर मोमेंट ऑफ इनर्शिया हा आपण मोमेंट ऑफ इनर्शिया दुसऱ्या पार्टमध्ये पण बघू शकतो. मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे तिथं कसं लिहू शकतो, मग आय इज इक्वल्स टू, हे बघा, आय if I is equals to summation of MI/RI square, replace mass and angular speed, ओमेगा रिप्लेस लिनियर स्पीड. म्हणजे रिप्लेस काय केले, मास आणि अँग्युलर स्पीड रिप्लेस केलेले आणि त्याची लिनियर स्पीड पण रिप्लेस केलेली. कशामध्ये, रोटेशनल अँग्युलर
रोटेशनल ॲनालॉगस ट्रान्सलेशनमध्ये ट्रान्सलेशनमध्ये कसं दिलेलं आहे बघा. मग 1/2 I ओमेगा स्क्वेअरचं कसं लिहिलं मोमेंट ऑफ इनर्शियामध्ये I=टू समेशन ऑफ MI/RI². समेशन केव्हा घेतो? पार्टिकल जेव्हा मास डिफरंट असेल, पार्टिकलचं मास जेव्हा डिफरंट असेल तेव्हा काय मोमेंट ऑफ इनर्शिया समेशन घेतो. I=टू समेशन MI/RI². आणि MI काय आहे? मास ऑफ पार्टिकल्स. आणि RI काय आहे? परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे. नंतर सेकंड आहे कायनेटिक मोशन इन ट्रान्सलेशन मोशनमध्ये. ट्रान्सलेशन मोशन म्हणजे कायनेटिक मोशन इन ट्रान्सलेशन मोशन रिप्लेस इन कायनेटिक मोशन अँड रोटेशनल मोशन इन कायनेटिक एनर्जी. म्हणजे कायनेटिक मोशनचं ट्रान्सलेट कशामध्ये होतं? कायनेटिक मोशनमध्ये. आणि रोटेशनल मोशनचं कशामध्ये होतं? कायनेटिक एनर्जीमध्ये. मग कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे? 1/2 mv². 1/2 mv². आणि मग 1/2 मास इंटू वेलॉसिटी स्क्वेअर. ओके. त्यानंतर मोमेंट ऑफ इनर्शिया समेशन IMI/RI². मोमेंट ऑफ इनर्शिया अँड ऑब्जेक्ट फॅक्टर्स. मग त्याचे मोमेंट ऑफ इनर्शिया त्याचे फॅक्टर्स कशामध्ये डिपेंड असतात? फॅक्टर्स डिपेंड कशामध्ये असतं? मोमेंट ऑफ इनर्शिया कशावर डिपेंड्स असतो? फॅक्टर्सवर डिपेंड्स असतो. फॅक्टर्स ऑफ ऑब्जेक्ट डिपेंड्स ऑन ऑब्जेक्टमध्ये. मग ते कसे असतं? मग ते इंडिव्हिज्युअल मासेस असतात. इंडिव्हिज्युअल मासेस म्हणजे कोणते? M1, M2, MI. आणि नंतर त्या डिस्ट्रीब्युशन ऑफ द मासेस अबाउट दी गिवन रो ॲक्सिस ऑफ रोटेशन. आणि ते मासेसचं डिस्ट्रीब्युशन होतं कशामध्ये? ॲक्सिस ऑफ रोटेशनच्या मॅसेसमध्ये डिस्ट्रीब्युशन होतं. मग होमोजिनियस मग आपण यूज काय केलं इथं? होमोजिनियस रिजिड ऑब्जेक्ट यूज केलेला आहे. मग ते होमोजिनियस रिजिड ऑब्जेक्ट यूज केलेला आहे. म्हणजे ऑल पार्टिकल्स कशामध्ये? होमोजिनियसमध्ये कशा असतात? इक्वल असतात. ऑल पार्टिकल्स होमोजिनियस कसे असतात? इक्वल असतात. आणि त्याचे ऑल पार्टिकल्स ऑफ मासेस ऑल पार्टिकल्स हॅविंग मासेस कसे असतात? सिमिलर असते. मग मासेस कसे? DM. त्याला काय म्हटलेलं त्यांनी? DM. मग तिथं त्यांनी एक फॉर्म्युला दिला आहे I=टू इंटिग्रेशन ऑफ R² DM. मासेस सिमिलर असल्यावर मास कट केल्यानंतर काय होतं? तिथं DM यूज केलेला आहे. आणि पार्टिकल्स ऑफ जेव्हा मासेस सेम असतील तेव्हा इंटिग्रेशन यूज केलेलं जातं. आणि पार्टिकल्स मासेस जेव्हा डिफरंट असतील तेव्हा काय यूज केलं जातं? समेशन यूज केलेलं जातं. समेशन यूज केलेलं जातं. मग तिथं फॉर्म्युला दिलेला आहे I=इंटिग्रेशन R² DM. हा फॉर्म्युला तुमच्या बुकमध्ये दिलेला आहे बघा खाली. ड्युरेशन डिस्कशन ऑफ सिम्प्लिसिटी. ॲज्युम द ऑब्जेक्ट constituting the infinite number of particles in a particle usually not homogeneous rigid of mathematical integrable mass distribution. The moment of inertia to be obtained by integration. I=टू इंटिग्रेशन ऑफ R² DM. ओके. आणि हा फॉर्म्युला कसला आहे? दिस इज द फॉर्म्युला ऑफ कायनेटिक मोमेंट ऑफ इनर्शिया. ओके. पुढच्या लेक्चरला आपण काय बघणार आहेत? मोमेंट ऑफ इनर्शिया इन युनिफॉर्म डिस्क.